Okay friends, in previous lecture we are discuss about the types of simple epithelial tissue. ज्यामध्ये आपण first type study केले आहे squamous epithelial tissue, second one is known as the cuboidal epithelial tissue, third one is known as the columnar epithelial tissue, and last that is called as the ciliated and non-ciliated epithelial tissue. Now after that another one simple epithelial tissue which perform the special function that is called like the secretion. So depending upon the secretory functions, the many cells they get together to form the tissue, and that is known as the glands. टिश्यूज आहे पण त्याला आपण ग्लँड्स हा शब्द ज्यावेळेस म्हणतोय त्यावेळेस मेनी सेल दे गेट टुगेदर टू परफॉर्म द फंक्शन्स ऑफ सिक्रिशन. इट मीन्स दॅट सम सेल्स दे गेट टुगेदरली फॉर द सिक्रिशन्स ऑफ डिफरंट टाइप्स ऑफ केमिकल components. At that time that tissue is known as the glands, and such type of glands is originated from all three germinal layers. ग्लँड्युलर इपिथेलियल टिश्यू जर पाहिला तर यांचं जी ओरिजिन आहे ते ओरिजिन कोण आहे ऑल थ्री जर्माइनल लेयर्स. किती जर्माइनल लेयर्स म्हटलं आपण ऑल थ्री जर्माइनल लेयर्स. तर क्वेश्चन्स विसरायचं नाहीये. जेवढ्या काही ग्लँड्स आहेत किंवा ग्लँड्युलर इपिथेलियल टिश्यू आहे टोटल ग्लँड्युलर इपिथेलियल टिश्यू डिराइव्ड फ्रॉम द थ्री जर्माइनल ओरिजिन दॅट इज कॉल्ड लाईक द करेक्ट एक्टोडर्म, एंडोडर्म अँड मिझोडर्म. या तीन ओरिजिन पासून जेवढे काही बॉडीमध्ये ग्लँड्स आहेत त्या ओरिजिनेट होतात. म्हणून आपण ओरिजिन जर म्हटलं ग्लँड्युलर इपिथेलियल टिश्यू तो ओरिजिन कोणता आहे ऑल थ्री जर्माइनल लेयर. मग इपिथेलियलचं ओरिजिन कोणतं आहे बा इपिथेलियलचं ओरिजिन ऑल थ्री जर्माइनल लेयर. म्हणजेच इपिथेलियलमधील जो ग्लँड्युलर इपिथेलियल आहे तो ओरिजिन काय असेल ऑल थ्री जर्माइनल लेयर. सो दिस ग्लँड्युलर इपिथेलियल टिश्यू विच इज ओरिजिनेटेड फ्रॉम ऑल थ्री जर्म्स लेयर दॅट इज कॉल्ड लाईक द एक्टोडर्म, मेसोडर्म अँड एंडोडर्म, अँड दे गेट टुगेदरली फॉर द वन ऑफ द फंक्शन. दॅट फंक्शन इज नोन एज द secretion. So depending upon the mode of secretion or site of secretion, this glandular epithelial tissue they are divided into the main two types that is known as the त्याला काय म्हटलं आपण exocrine glands and another one is the endocrine glands. किती टाइपच्या ग्लँड्स म्हटलं आपण दोन. मग एक्झोक्राइन अँड एंडोक्राइन ग्लँड्स. सो व्हेनेवर द मोड ऑफ सिक्रिशन यांच्यामध्ये आपल्याला मेन पार्ट लक्षात ठेवायचा आहे. एक्झोक्राइन ग्लँड्स, एक्झो मीन्स outer, म्हणजेच whenever the secretions of the chemical components from the gland and they are reaches up to the target organ through the duct that is called like the exocrine glands. Crine means secretion. Similar endocrine glands, endo means inside, directly blood मध्ये जो किंवा फ्लुइड मध्ये रिलीज होणार जे केमिकल्स आहेत त्यांना काय म्हणतो आपण एंडोक्राइन. प्रिवियस लेक्चर मध्ये पाहिलं आपण डिपेंडिंग अपॉन द प्रेझेन्स अँड अब्सेन्स ऑफ डक्ट प्रेझेंट असेल तर the glands with duct is known as the exocrine gland, and the gland without duct is known as the endocrine gland. So how many endocrine glands present in human being? Correct, the 8 endocrine glands. Actual brain मधल्या दोन ग्लँड्स आहेत. काय नाव दिलं आपण पिनियल बॉडी आहे, सेकंड पिट्युटरी ग्लँड्स आहे, थर्ड नेक रिजन मध्ये थायरॉइड ग्लँड्स आहे, त्यांच्या लोब्युल्स मध्ये पॅराथायरॉइड ग्लँड्स आहेत, 2 नेक रिजन्स मध्ये आणि 2 ब्रेन मध्ये 4 ग्लँड्स झाला. त्यानंतर हार्ट पाशी जे नियर ज्याला काय म्हटलं मी थायमस ग्लँड. सो दॅट इज कॉल्ड द फिफ्थ ग्लँड. किडनीच्या वर जे आहे त्यांना काय म्हटलं आपण ॲड्रिनल ग्लँड. यांच्यानंतर आपण पाहिलं जो पँक्रियाज आहे त्या पँक्रियाज मध्ये दोन पार्ट्स असतात. एकाला एक्झोक्राइन पार्ट्स म्हणतो आपण आणि दुसरा एंडोक्राइन पार्ट. त्यातला एंडोक्राइन पार्टला आयलेट्स अँड लँगरहॅन्स ग्लँड्स म्हणतात. 7 and last one that is known as the sex gland. They are present in the form of testes in male and ovaries in the female. So that is known as the all endocrine glands. So अजून एक या ठिकाणी पार्ट्स तुम्हाला पुढे डिटेल मध्ये पाहायचा आहे की व्हेनेवर द ग्लँड्स विच हॅव्हिंग बोथ द स्ट्रक्चर म्हणजेच एक्झोक्राइन अँड एंडोक्राइन दोन्ही फंक्शन्स करणार असेल तर अशा वेळेस त्या ग्लँड्सला एक नाव दिलं जातं दॅट इज नोन एज द HETERO हेटेरो
एक्झोक्राइन ग्लँड्स. पहा थर्ड वन कोणते आलं, फर्स्टला काय म्हटलं मी, एक्झोक्राइन. सेकंड कोण आहे, एंडोक्राइन. थर्ड कोणती आहे, हेटेरोक्राइन. मग हेटेरोक्राइन ग्लँड्स कोणाला म्हणायचं, द ग्लँड्स विच हॅव्हिंग बोथ द फंक्शन दॅट इज नोन एज द एक्झोक्राइन अँड एंडोक्राइन. सच टाइप ऑफ ग्लँड दॅट इज कॉल्ड एज द हेटेरोक्राइन ग्लँड्स. म्हणजेच हेटेरोक्राइन ग्लँड्समध्ये विथ डक्ट असणारा सुद्धा पार्ट्स असतो. म्हणजेच विथ डक्ट म्हटलं तर त्यांना काय म्हणतो आपण, विथ डक्ट. दॅट पार्ट इज नोन एज द एक्झोक्राइन. So exocrine part present in the heterocrine gland, and whenever without duct they release the hormones किंवा हार्मोन सिक्रेशन करणारा जो पार्ट्स आहे त्या पार्टला काय म्हणतो आपण, दॅट इज कॉल्ड एज द एंडोक्राइन part. So heterocrine glands which having the two parts, one is the exocrine and another one is the heterocrine. So collectively known as the exocrine, endocrine, collectively known as the heterocrine. तर एक्झाम्पल लक्षात ठेवायचं, यामध्ये पॅन्क्रियाट किंवा पॅन्क्रियाज जो आहे तो पॅन्क्रियाज जो ऑर्गन्स आहे तो पॅन्क्रियाजमध्ये दोन्ही पार्ट्स असतात. एकाला म्हणतो आपण एक्झोक्राइन आणि दुसरा आहे एंडोक्राइन. पुढे आपल्याला केमिकल कोऑर्डिनेशन्समध्ये डिटेल स्ट्रक्चर पाहायचं आहे. तर लक्षात ठेवायचं, पॅन्क्रियाजमध्ये नियर अबाउट 98% पार्ट्स हा कोणता असतो, तर 98% पार्ट्स हा एक्झोक्राइन पार्ट्स आहे. अँड रिमेनिंग 2% पार्ट्स अप्रॉक्सिमेटली 1 to 2% म्हणतो आपण त्याला, तो एंडोक्राइन पार्ट आहे. मग ज्यावेळेस तुम्हाला म्हटलं जाईल एक्झाम्पल्स ऑफ हेटेरोक्राइन ग्लँड्स, तर हेटेरोक्राइन ग्लँडचं एक्झाम्पल काय आहे, पॅन्क्रियाज. सो पॅन्क्रियाज विच हॅव्हिंग द बोथ एक्झोक्राइन अँड एंडोक्राइन पार्ट. त्यांच्यानंतर पाहिलं एंडोक्राइन ग्लँड्स, एंडोक्राइन ग्लँडच्या लिस्ट लक्षात ठेवा. त्यानंतर आपण एक्झोक्राइन ग्लँड्स म्हटलं तर एक्झाम्पल्स ऑफ एक्झोक्राइन ग्लँड. So exocrine glands which secrete the chemical and they reaches up to the target organ with the help of tube or duct, that is called as the exocrine. Example पा, salivary gland. कोणते ग्लँड्स म्हटलं आपण, salivary glands which secrete the chemical that is called as the, काय म्हणतो आपण त्याला, that is known as the saliva. For example, जर आपण त्या ठिकाणी म्हटलं whenever sebaceous gland किंवा ज्याला म्हटलं आपण sweat glands. Now these are the examples of exocrine gland. कुणाचे एक्झाम्पल्स आहेत, एक्झोक्राइन ग्लँड. सलायव्हरी ग्लँड माउथमध्ये काय सिक्रेट करते, सलायवा. स्वेट ग्लँड कशाचं सिक्रेशन करते, स्वेट सिक्रेशन्स करतं, ज्याला आपण घाम ग्रंथी म्हणतात. कुठे प्रेझेंट असते, स्किनमध्ये. किंवा बॉडीमध्ये डायजेस्टिव्ह सिस्टीम जर पाहिली असेल तर त्या डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये गॅस्ट्रिक ग्लँड आहे किंवा त्या ठिकाणी सलायव्हरी ग्लँड ज्याला आपण सेबॅसियस ग्लँड, ऑइल ग्लँड्स म्हणतात. इयरमध्ये पाहिलं असेल तर इयर वॅक्स सिक्रेट होतो ज्याला आपण sebaceous glands म्हणतात. ऑल दीज आर द पार्ट्स ऑफ एक्झोक्राइन ग्लँड. अँड इन फिमेल द स्किनमध्ये किंवा फिमेल्समध्ये जे स्वेट ग्लँडचं मॉडिफिकेशन होऊन त्या ठिकाणी परत एक ग्लँड्स तयार होतं ज्याला आपण मॅमरी ग्लँड्स असं म्हणतात. पा एक्झाम्पल्स, in female mammary glands which secrete the milk, so that is called as the mammary gland. These are the examples of exocrine. तर इथं प्रश्न आम्हाला असा आहे की all these are the glands which is formed by the epithelial tissue. सांगण्याचं तात्पर्य काय, या ज्या सर्व ग्लँड्स आहेत, मग एक्झोक्राइन ग्लँड असेल, एंडोक्राइन ग्लँड्स असतील, all these are the glands which is made up of only one tissue. That tissue is known as the epithelial tissue. So all glands which is made up of epithelial tissue. कोणता epithelial tissue, simple epithelial tissue. मग या ठिकाणी आम्हाला परत एक प्रश्न आहे की ग्लँड्स या युनिसेल्युलर असतात की मल्टीसेल्युलर. So depending upon the numbers, this glandular epithelial tissue, they are classified into the main two types. First one is the unicellular gland and another one is the multicellular glands. Depending upon the number of cells, this glandular epithelial tissues are classified into the main two types. First one is the unicellular. पा unicellular organism पाहिलं आपण, त्यानंतर आपण multicellular organisms पाहिलं. पण या ठिकाणी कोणत्या बेसिसवर म्हणलं, डिपेंडिंग अपॉन द नंबर ऑफ सेल्स प्रेझेंट इन द ग्लँड्स विच परफॉर्म द फंक्शन सिक्रेशन. सो दॅट इज कॉल्ड एज द युनिसेल्युलर ग्लँड्स. and another one is the multicellular glands. Pa multicellular glands. So how many types of glands?
These are the two types of glands. कोणत्या बेसिसवर? Depending upon the number of cell. Whenever these glands which having the only one cell, एका सेल पासून तयार होत असेल तर त्यांना काय म्हटलं आपण? युनिसेल्युलर ग्लँड. and whenever the glands which is formed by the many cells, they get together and to form the tissue and which perform the function secretion, such type of glands is known as the multicellular. तर या ठिकाणी या वर्षी नीटला क्वेश्चन्स विचारला पहा. the unicellular gland present in युनिसेल्युलर ग्लँड. ॲक्च्युअल या युनिसेल्युलर ग्लँड्सला एक नाव दिलेलं पहा, दॅट इज नोन ॲज द गोबलेट सेल्स. काय म्हटलं आपण त्याला? गोबलेट सेल्स. पा एक्झाम्पल जर पाहिला आपण या ठिकाणी अशा पद्धतीचा हा युनिसेल्युलर पार्ट्स असतो, ज्यामध्ये हा सपोज सेलचा पार्ट्स असेल तर त्यांच्यामधले जो डीप पोर्शन्स असतो यांच्यामध्ये हा डेन्स हा प्रॉमिनंट कोण प्रेझेंट आहे? न्यूक्लियस आहे. सराउंडेड बोन कोण असतो? सायटोप्लाझम आहे. अँड दिस सायटोप्लाझम विच हॅव्हिंग द ग्रॅन्युलर इन नेचर अँड दॅट स्पेशलाइज्ड सेल विच परफॉर्म द फंक्शन सिक्रिशन. ज्यावेळेस युनिसेल्युलर ग्लँड्स म्हटलं तर नाव लक्षात ठेवा, काय म्हटलं आपण? गोबलेट सेल्स. सो गोबलेट सेल्स इज अ युनिसेल्युलर ग्लँड विच इज मोस्टली प्रेझेंट इन, कुठं प्रेझेंट आहे पहा? मोस्टली किंवा इट इज प्रेझेंट इन द एलिमेंटरी. गोबलेट सेल्स काय आहे? युनिसेल्युलर आणि फंक्शन्स काय आहे त्यांचं? सिक्रिशन. नाव these glands mostly present in the respiratory tract. So what is the functions of goblet cells? First of all, they secrete the chemical and that chemical which is helpful for the different types of function. Actual digestive system मध्ये किंवा digestive आणि respiratory system मध्ये whenever this goblet cell will secrete the mucus. Actual जो मेम्ब्रेन आहे तो म्युकस. ॲक्च्युअल या सेलला कोणती सेल म्हटलं आपण? गोबलेट सेल्स म्हटलं. ज्यांच्यातून जो केमिकल सिक्रेट होतो ते ॲक्च्युअल म्युकस मेम्ब्रेन किंवा म्युकस नावाचं फ्लुइड सिक्रेट करतात, त्याला म्युसिन ॲक्च्युअल असं म्हणतो आपण. दॅट इज कॉल्ड द वॉटरी ग्लायकोप्रोटीन आहे. हे जे केमिकल असतं ते केमिकल कोणतं असतं? वॉटरी ग्लायको proteins which is secreted by the goblet cell and which is helpful for the formation of mucus, and that mucus is helpful for it prevents the friction. Actual lubrication function ज्याला म्हणतो आपण, तर lubrification functions करण्यासाठी मेन कोण केमिकल सिक्रेट करतं? गोबलेट सेल. इन शॉर्ट फंक्शन्स काय? लुब्रिकेशन. इट प्रिव्हेंट्स द फ्रिक्शन. फ्रिक्शन जे आहे, घर्षण जे आहे ते होऊ नये म्हणून या लुब्रिकेटिंग फंक्शन्स तयार करण्यासाठी या सेल्स काय तयार करतात? म्युकस सिक्रेट करतात. किंवा ज्यावेळेस आपण रेस्पायरेटरी ट्रॅक्ट पाहिलं तर रेस्पायरेटरी ट्रॅक्ट्समध्ये व्हेनेवर द एंटरिंग द ऑक्सिजन, ज्यावेळेस आपण इनटेक गॅस इनटेक करतो त्यावेळेस इट प्रिव्हेंट्स द एंटरिंग द पार्टिकल इनसाइड द लंग्स. मग लंग्समध्ये ड्युरिंग द एंटरिंग एअर ज्यावेळेस आपण इनटेक करतात अलॉंग विथ द त्यांच्यासोबत जे फाईन पार्टिकल्स असतात ते पार्टिकल आपल्या लंग्समध्ये एंटर करू नये म्हणून त्याला प्रिव्हेंट्स करण्यासाठी त्या ट्रॅक्टमध्ये जे म्युकस सिक्रेट होतं ते सिक्रेट करणाऱ्या सुद्धा कोण असतात? युनिसेल्युलर गोबलेट सेल्स किंवा युनिसेल्युलर ग्लँड. सो गोबलेट सेल्स इज द एक्झाम्पल्स ऑफ युनिसेल्युलर ग्लँड. दीज आर प्रेझेंट इनसाइड द एलिमेंटरी कॅनल अँड रेस्पायरेटरी ट्रॅक्ट. रेस्पायरेटरी ट्रॅक्टमध्ये प्रिव्हेंट काय करतात? पार्टिकल जे एंटरिंग लंग्समध्ये होणार आहेत त्यांना एंट्री करू देतात का? नाही आहे. त्यांच्यासाठी त्या ठिकाणी म्युकस सिक्रेट करतात. आणि सेकंड, इंटेस्टाईनमध्ये फ्रिक्शन लुब्रिकेशन फंक्शन्स करण्यासाठी त्या ठिकाणी ते केमिकल सिक्रेट करतात. ॲक्च्युअल गोबलेट सेल्सपासून जे वॉटरी फ्लुइड सिक्रेट होतं ज्यांच्यामध्ये ॲक्च्युअल कोण असतो? ग्लायको प्रोटीन. दॅट इज कॉल्ड द वॉटरी सिक्रेशरी पार्ट्स. इट इज नोन ॲज द युनिसेल्युलर ग्लँड. सेकंड पहा, मल्टीसेल्युलर ग्लँड. एक्झाम्पल्स पाहिला आपण. मग मॅमरी ग्लँड्स आहेत, मल्टीसेल्युलर ग्लँड्स आहेत, सलायव्हरी ग्लँड्स आहेत, मल्टीसेल्युलर ग्लँड्स आहेत. सो ऑल दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ मल्टीसेल्युलर. तर कन्फ्युजन एक होऊ शकतं इथं. ग्लँड्युलर इपिथेलियल आम्ही कधी युनिसेल्युलर ग्लँड म्हणालात, कधी मल्टीसेल्युलर म्हणालात, किंवा कधी आपण त्याला एक्झोक्राईन म्हणालात, कधी एंडोक्राईन म्हणालात, कधी हेटेरोक्राईन म्हणालात. तर वेगवेगळ्या वेळेस क्रायटेरिया वेगळा आहे. तुम्हाला क्वेश्चन्स असा विचारला जाईल, डिपेंडिंग अपॉन द नंबर ऑफ सेल द ग्लँड्युलर इपिथेलियल टिश्यूज आर क्लासिफाईड इन टू द हाऊ मेनी टाइप्स? करेक्ट, 2 टाइप्स. कोणती आहे? युनिसेल्युलर, मल्टीसेल्युलर. एक्झाम्पल्स विचारतील. मग युनिसेल्युलरमध्ये काय म्हणायचं? गोबलेट सेल. लोकेशन म्हटलं तर एलिमेंटरी कॅनल. हे सर्व MCQज आहेत. मल्टीसेल्युलर म्हटलं तर मेनी सेल्सनं एक्झाम्पल सलायव्हरी ग्लँड, त्यानंतर सिबॅसियस ग्लँड. ज्यावेळेस डिपेंडिंग अपॉन द सिक्रिशन
किंवा डिपेंडिंग अपॉन द प्रेझेन्स अँड अब्सेन्स ऑफ डक्ट असं जर म्हटलं तर त्या ठिकाणी कोणत्या दोन टाईप्स आहेत, एक्झोक्राईन आणि एंडोक्राईन. काही ऑर्गनमध्ये आम्हाला दोन्ही फंक्शन्स करणारे आहेत, त्यास तिसरी टाईप कोणतं म्हणायचं, हेटेरोक्राईन. तर इन शॉर्ट ग्लँड्युलर एपिथेलियल टिश्यू मधील MCQs कसे लक्षात ठेवायचे पहा. व्हॉट इज द ग्लँड्युलर एपिथेलियल टिश्यू? द सिंपल एपिथेलियल टिश्यू which having the some modified of columnar and cuboidal cell which perform the function secretion at that time, that epithelial tissue is known as the glands, and such type of epithelial is known as the glandular epithelial tissue which is originated from the all three germinal layer in all glands which is made up of only epithelial tissue. मग epithelial tissue मध्ये ग्लँड्सचे फंक्शन्स आणि त्यांच्यामधून येणाऱ्या टाइप्स, ह्या लोकेशन याच्यानुसार आपण त्याच्यावर क्वेश्चन्स विचारले जातात. तर ऑल दीज आर द टाइप्स ऑफ ग्लँड्युलर एपिथेलियल टिश्यू. पा यांच्यानंतर यांच्यामध्ये तुम्हाला आर्टिकल दिलं पा, जंक्शन्स. द स्पेशलाइज्ड जंक्शन्स प्रेझेंट बिटवीन द टू ॲडजसंट सेल. यांच्यावर केव्हाही तुम्ही जर पाहिलं असेल तर क्वेश्चन्स नीटला विचारला जातो. पा जंक्शन्स म्हटलं तर जंक्शन्स म्हटलं की दोघांचा रेफरन्सेस येतो, बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी ज्या नेबरिंग सेल असतात, ज्या ॲडजस्टंट सेल असतात किंवा टिश्यूमध्ये ज्या मेनी सेल एकत्रित येतात, त्यावेळेस दोन सेलच्या मध्ये जो एक गॅप असतो किंवा दोन सेलला जो जॉईंट करणारा पार्ट्स असतो, इथं वर्ड त्यांना काय वापरला आपण, जंक्शन्स असं म्हटलेलं आहे. पा द स्पेशलाइज्ड जंक्शन्स प्रेझेंट इन द एपिथेलियल टिश्यू. ॲक्च्युअल जे कॉलिमनर एपिथेलियल टिश्यू पाहिलं असेल ते कॉलम आणि एक कॉलम ज्यावेळेस आपण जॉईंट्स करतात त्याला आपण त्या ठिकाणी इंटरसेल्युलर स्पेस कसा आहे, अब्सेंट आहे. मग त्या ठिकाणचं जे जंक्शन्स आहे याच्या बेसिसवर इथं 3 जंक्शन्स आपल्याला NCERT मध्ये दिलेले आहेत. पा एकाला म्हणतो आपण हाऊ मेनी टाइप्स ऑफ जंक्शन्स. फर्स्ट वन इज द टाइट जंक्शन, टाइट जंक्शन. सेकंड वन इज नोन एज द गॅप जंक्शन, gap junction, and third one is known as the adhering junction. How many types of junctions? These are the specialized junction present between the two adjacent cell. One is known as the tight junction. शब्दाचाच अर्थ आहे टाईट जंक्शन्स कुणाला म्हणतो आपण, सेलमध्ये पाहिला आपण जो सिंगल सेल आहे त्याचा लिमिटिंग मेम्ब्रेन कोण असतो सांगा, दॅट इज नोन एज द प्लाझ्मा मेम्ब्रेन. आणि या प्लाझ्मा मेम्ब्रेनला ॲडजेसंट असणारी जी दुसरी सेल आहे या दोघांना इथं जॉईंट झाला तर या दोघांच्या मध्ये हा काय झाला, सिमेंटिंग मेम्ब्रेन झाला. म्हणजे दोन प्लाझ्मा मेम्ब्रेन एकमेकाला असे जॉईंट्स असतात ज्यांना आम्ही काय नाव दिलं, टाईट जंक्शन. अँड इट प्रिव्हेंट्स द कम्युनिकेशन्स बिटवीन द टू सायटोप्लाझम. म्हणजेच ज्यावेळेस दोन सेल एकमेकाला अशा जॉईंट्स होतात आणि इट प्रिव्हेंट्स द एक्सचेंज द मटेरियल बिटवीन द टू ॲडजसंट सेल. म्हणजे इथं असा जंक्शन्स असतो की यांच्यातलं मटेरियल या सेलमध्ये एक्सचेंज होत नाही आहे किंवा याच्यातलं मटेरियल असेल ते इकडे एक्सचेंज होत नसेल. म्हणजेच इट प्रिव्हेंट्स द एंट्री ऑफ डिफरंट टाइप्स ऑफ केमिकल फ्रॉम द टू डिफरंट सेल. इट मीन दॅट जंक्शन इज नोन एज द टाईट जंक्शन. शब्दात अर्थ दिलेला आहे टाईट. अशा पद्धतीनं जॉईंट्स आहेत की ते दोघांमधलं मटेरियल एक्सचेंज करतात का, नाहीत करत. म्हणून यांना काय म्हणतो आम्ही, टाईट जंक्शन. काही एपिथेलियल टिश्यूमध्ये आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी कोणतं नाव दिलं पा, गॅप जंक्शन. मग गॅप जंक्शन म्हटलं तर थोडा पॉईंट्स लक्षात ठेवायचं आहे. गॅप म्हणजे त्या दोघांच्या मध्ये अशा कम्युनिकेशन्स असणार आहे की एक्सचेंज ऑफ मटेरियल बिटवीन द टू ॲडजसंट सेल. पा इथं जर सपोज आपण ही एक सेल पाहिला, या सेलच्या सराउंडिंगला दुसरी सेल असेल, पण या दुसऱ्या सेल्समध्ये मायन्यूट ओपनिंग असतात, मायन्यूट पोर्स असतात, ज्यामुळं एक्सचेंज ऑफ मटेरियल होतं. पा द सम watery molecule or some small molecule they are communicate between the two adjacent cytoplasm. हा प्लाझ्मा मेम्ब्रेन आहे तर हा फ्लुइड कोणता झाला या ठिकाणी, सायटोप्लाझम आहे. या इथं इन्क्लूड करणारा कोण आहे, सायटोप्लाझम. मग दोन सेलच्या सायटोप्लाझममध्ये जे इंटर एक्सचेंज होतं त्या एक्सचेंज होणाऱ्या पार्टला अशा वेळेस जर सेलमध्ये जंक्शन्समधून एक्सचेंज होत असेल तर अशा वेळेस त्यांना काय म्हटलं आम्ही, गॅप जंक्शन. इन शॉर्ट द टू ॲडजसंट सेल्स दे आर अटॅच्ड अँड फ्रॉम दिस रिजन द सम मायक्रो मॉलिक्युल्स अँड सम मॅक्रो मॉलिक्युल्स इट बिकम्स एक्सचेंज बिटवीन द टू सायटोप्लाझम ऑफ टू
adjacent cell. Such type of junction is known as the gap junction. टाईट मध्ये एक्सचेंज होणार आहे का? नाही आहे. गॅप मध्ये स्मॉल अमाऊंट ऑफ त्यांच्यामधील जे स्मॉल मॉलिक्युल्स आहेत किंवा सम मॅक्रो मॉलिक्युल्स आहेत यांचं काय होतं एक्सचेंज. अशा जंक्शनला काय म्हणायचं? गॅप जंक्शन. आणि लास्ट पॉइंट यांच्यामध्ये दिलेला आहे पहा, दॅट इज कॉल्ड लाईक द ॲडहेरिंग जंक्शन. ॲडहेरिंग मीन्स अटॅचमेंट. पा ज्यावेळेस नेबरिंग सेलला फक्त अटॅच होते त्यावेळेस त्या जंक्शन्सला काय म्हणायचं? ॲडहेरिंग जंक्शन. सो हाऊ मेनी जंक्शन्स प्रेझेंट इन द एपिथेलियल टिश्यू? 3 टाइप्स ऑफ जंक्शन. वन इज नोन एज द टाइट जंक्शन. दे डू नॉट एक्सचेंज बिटवीन द टू ॲडजस्टंट सेल. मटेरियल असेल, केमिकल्स असतील किंवा मॉलिक्युल्स, ते तुम्हाला असे टाईट असतात की त्यांच्यातून आयन सुद्धा एक्सचेंज होत नाही आहेत. दुसरा कोण आहे? गॅप जंक्शन. गॅप जंक्शनमध्ये टू ॲडजस्टंट सेल अटॅच असतात पण सम आयन्स, सम मायक्रो मॉलिक्युल्स, मॅक्रो मॉलिक्युल्स दे आर एक्सचेंज बिटवीन द टू सायटोप्लाझम ऑफ टू ॲडजस्टंट सेल. सच टाइप ऑफ जंक्शन दॅट इज कॉल्ड लाईक द गॅप जंक्शन. अँड अनदर वन द सेल विच इज अटॅच्ड टू द ॲडजस्टंट सेल. म्हणजे नेबरिंग सेलला अटॅचमेंट करण्यासाठीचा जो जंक्शन असतो त्या जंक्शनला काय म्हणायचं? ॲडहेरिंग जंक्शन. सो ऑल दीज आर द टाइप्स ऑफ जंक्शन प्रेझेंट इन द इपिथेलियल टिश्यू. वन इज द टाइट जंक्शन, अनदर वन इज द गॅप जंक्शन अँड लास्ट वन इज नोन एज द ॲडहेरिंग जंक्शन. तर या ठिकाणी आपला इपिथेलियल टिश्यू आणि ज्यातली सिंपल इपिथेलियल टिश्यू ही टाईप आपण इथं कंप्लीट केलेली आहे. यानंतर आपण पाहिलेले कंपाऊंड इपिथेलियल टिश्यू. कुणाला म्हणतो आपण कंपाऊंड इपिथेलियल टिश्यू? द कंपाऊंड इपिथेलियल टिश्यू इज द टाइप्स ऑफ सिंपल इपिथेलियल टिश्यू डिपेंडिंग अपॉन द नंबर ऑफ लेयर्स. याच्या बेसिसवर आपण एक सिंपल इपिथेलियल टिश्यू पाहिला आणि दुसरा कंपाऊंड इपिथेलियल टिश्यू. कंपाऊंड इपिथेलियल टिश्यू कोणत्या बेसिसवर आपण डिफरन्शिएट केलं होतं? डिपेंडिंग अपॉन द लेयर. व्हेनेवर द इपिथेलियल टिश्यू विच हॅविंग द ओनली वन लेयर और सिंगल लेयर, सच टाइप ऑफ इपिथेलियल इज नोन एज द सिंपल इपिथेलियल टिश्यू. ज्यामध्ये आपण ज्यामध्ये आपण 5 इपिथेलियल टिश्यूच्या टाइप्स पाहिलेल्या आहेत. 5 मधील फर्स्ट कोणती आहे? ज्यामध्ये आपण स्क्वायमोज इपिथेलियल, सेकंड cuboidal, third columnar, fourth one is the ciliated and last one is the glandular epithelial tissue. All these are the types of single layered, that's why the name is known as the simple epithelial tissue. And main second type that is known as the कंपाऊंड इपिथेलियल टिश्यू. पहा शब्दातच अर्थ आहे. कंपाऊंड मीन्स मल्टी लेयर्ड. कंपाऊंडला काय म्हणतो आपण? मल्टी लेयर्ड. सो दिस कंपाऊंड इपिथेलियल टिश्यू विच इज फॉर्म्ड बाय द मेनी लेयर्स. कोणती सेल्स आहेत? तो मेनी लेयर्स पासून तयार होतं, ज्यामुळे त्याला काय म्हटलं आपण? कंपाऊंड इपिथेलियल टिश्यू. और विच इज ऑल्सो नोन ॲज अ स्ट्रॅटिफाईड. ॲक्च्युअल त्याला स्ट्रॅटम म्हणतो किंवा स्ट्रॅटिफाईड इपिथेलियल सुद्धा म्हटलं जातं. पहा कंपाऊंड इपिथेलियल टिश्यू विच इज ऑल्सो known as the stratified epithelial tissue because these are formed by the multi-layer or many layer. That's why the name is known as the compound epithelial tissue. Similar like that, whenever the epithelial tissue which is the rest on epithelial tissue कशावर रेस्ट करतो? बेसमेंट मेम्ब्रेन. म्हणजे हा पार्ट्स कोणता झाला? that is known as the basement membrane. So the basement membrane is formed by how many layer? Correct, 2 layer. One is a basal lamina and another one is the कोणता? फायबरस लॅमिना. करेक्ट. बेसल लॅमिना म्हटला तर तो कोणत्या साईडला असेल? टुवर्ड द इनर. आता ॲक्च्युअल हा आउटर साईड झाला. याला काय म्हटलं आपण? बेसल लॅमिना. अँड लोअर आहे त्याला काय म्हटलं आपण? दॅट इज कॉल्ड द फायब्रस लॅमिना. ॲक्च्युअल कनेक्टिव्ह टिश्यू कुठं आहे? या साईडला. यानंतर यांच्यावर जो लेयर्स हा काय आहे? रेस्ट करतोय. त्या रेस्ट करणाऱ्या मेम्ब्रेनला काय म्हटलं आम्ही? दॅट इज कॉल्ड द basement membrane. And on this basement membrane the first layer is present, that is known as the germinative layer. इथं डिफरंट शब्द वापरतोय मी. Whenever the in compound epithelial tissue they are having the only first layer which is rest on the basement membrane, this layer is known as the, यांना काय म्हणतो आपण? germinative layers. का म्हटलं आपण germinative layer? The compound epithelial tissue which having the how many layers? Many layer, but out of this only lowermost layer which is rest on the basement membrane. जरी multi-layered structure असेल त्यातला पण जो lowermost असतो तोच रेस्ट कशावर करतो? बेसमेंट मेम्ब्रेन which enclose. यांच्यामध्ये कोण आहे? सायटोप्लाझम. and this cytoplasm which having the prominent कोण आहे यांच्यामध्ये? न्यूक्लियस. मग या ठिकाणी जो डायरेक्ट बेसमेंट मेम्ब्रेनला अटॅच असणारा लेयर्स आहे एवढ्याच फक्त लेयरला किंवा त्याच सिंगल
लेयरला आम्ही काय टर्म दिलं, दॅट इज कॉल्ड एज द जर्मिनेटिव्ह इपिथेलियल. सो these are the only one layer which is rest on the basement membrane present in a compound epithelial tissue, and that layer which having the germinative layer, because this layer which having the ability undergoes the process of mitosis to produce the multi-layer structure. जो लोअर मोस्ट लेयर आहे यांच्यामध्ये कोणती प्रोसेस होते, मायटॉसिस, आणि मायटॉसिस झाल्यानंतर यांच्यापासून डिफरन्शिएट सेकंड लेयर तयार झाला विच इज प्रेझेंट ऑन द कुणावर प्रेझेंट येतो, इपिथेलियल टिश्यूवर प्रेझेंट आहे. मग हा इपिथेलियल टिश्यूवर जो प्रेझेंट आहे त्यावेळेस आपण नॉर्मल एक सिंगल सेल असेल, या सिंगल सेलपासून ज्यावेळेस 2 सेल्स तयार होतात त्यावेळेस त्या प्रोसेसला काय म्हणतो आम्ही, सेल डिव्हिजन. आणि सेल डिव्हिजनमध्ये कोणती प्रोसेस होते, मायटॉसिस होतं, आणि मायटॉसिस कुणामध्ये होतं, जर्मिनेटिव्ह लेअरमध्ये तयार होतं, कारण या लेअरला ते प्रोड्यूस करायला म्हणून या लेअरला काय म्हणायचं, जर्मिनेटिव्ह लेअर. So germinative layer is the parts of compound epithelial tissue. These are the single layer which is present on the basement membrane. They are divided undergo the process of mitosis and to produce the multi-layered structure. मग हा सिंगल लेयर झाला. यानंतर काय होईल, या सिंगल लेयरच्या नंतर परत ही सेल डिवाइड होईल, हा वर जाईल, म्हणजे या ठिकाणी परत हा थर्ड लेयर तयार होईल. आणि या थर्ड लेयरमध्ये पुन्हा सेल डिवाइड झाला म्हणजे हा पुश कुठं होईल, अप्पर साईडला पुश होतं. म्हणजेच या ठिकाणी लक्षात ठेवायचं, द लोअर मोस्ट लेयर रेस्ट ऑन द बेसमेंट मेम्ब्रेन, दे आर हॅव्हिंग द ॲबिलिटी टू मायटॉसिस अँड टू प्रोड्यूस द मल्टी लेयर स्ट्रक्चर. दॅट्स वाय द नेम इज नोन एज द जर्मिनेटिव्ह लेयर्स. किंवाही क्वेश्चन्स विचारला जाईल, जर्मिनेटिव्ह लेयर इज द पार्ट्स ऑफ कंपाऊंड इपिथेलियल टिश्यू विच इज रेस्ट ऑन द बेसमेंट मेम्ब्रेन, दे हॅव्हिंग द ॲबिलिटी टू डिव्हाइड. कोणती प्रोसेस करतं, मायटॉसिस. त्यांच्यामुळं काय तयार होतात, मल्टीलेयर स्ट्रक्चर होतात. आणि असा जो मल्टीलेयर स्ट्रक्चर तयार होतं, ज्या स्ट्रक्चरला काय म्हटलं आम्ही, कंपाऊंड इपिथेलियल टिश्यू. ॲक्च्युअल मेन फंक्शन जर विचारलं तर कंपाऊंड इपिथेलियल टिश्यूचं मेन फंक्शन्स असतं, दॅट इज कॉल्ड एज द प्रोटेक्शन. काय करतं ते, प्रोटेक्शन्स करतं, किंवा मेकॅनिकल स्ट्रेस जो आहे तो मेकॅनिकल स्ट्रेसपासून त्यांना प्रिव्हेंट करतो किंवा तोला प्रोटेक्शन्स करण्याचं काम हा कोण करतो, कंपाऊंड इपिथेलियल टिश्यू ॲज कम्पेअर टू द सिम्पल इपिथेलियल टिश्यू. सिम्पल इपिथेलियल टिश्यूमध्ये किती लेयर्स असतात, सिंगल लेयर, पण यांच्यामध्ये किती आहेत, मल्टी लेयर्ड. कम्पॅरेटिव्ह दोघं प्रोटेक्शन करत असेल तर कोण जास्त प्रोटेक्शन्स करणार, मल्टी लेयर्ड. म्हणून कंपाऊंड इपिथेलियल टिश्यू हा काय करतो, मोर प्रोटेक्शन्स करतो ॲज कम्पेअर टू द सिम्पल इपिथेलियल टिश्यू, अँड लिटल रोल इन अ सिक्रिशन अँड ॲब्सॉर्प्शन. थोड्या प्रमाणामध्ये तो सिक्रिशन ही फंक्शन्स करतो किंवा ॲब्सॉर्प्शनचंही फंक्शन्स करतो, पण मेन रोल जो आहे तो कोणता आहे, प्रोटेक्शन्स. दॅट्स वाय सच टाईप ऑफ टिश्यू प्रेझेंट इन दोज पार्ट्स विअर मोर फ्रिक्शन्स आर फॉर्म. आपल्या बॉडीमध्ये अशा रिजन्समध्ये तो प्रेझेंट असतो की ज्या ठिकाणी मोर फ्रिक्शन्स आहे, मोर प्रोटेक्शनची गरज आहे. फॉर एक्झाम्पल स्किन आहे तर स्किनला कंटिन्युअसली काय होतं, फ्रिक्शन होतं. तर स्किनमध्ये कोण प्रेझेंट आहे, कंपाऊंड इपिथेलियल टिश्यू प्रेझेंट आहे. म्हणजेच कंपाऊंड इपिथेलियल टिश्यूमध्ये मोर फ्रिक्शन असल्यामुळे त्यांच्यापासून तो काय करतो, प्रोटेक्शन्स करतं. सो दिस कंपाऊंड इपिथेलियल टिश्यू प्रेझेंट इनसाइड द स्किन. सेकंड नंतर तो फॅरेक्समध्ये प्रेझेंट आहे. पाहण्यात आपण पुन्हा डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये जो कॉमन पार्ट्स आहे, जिथं डायजेस्टिव्ह सिस्टीम आणि रेस्पायरेटरी सिस्टीमचा कॉमन पॅसेज असतो, तिथं फ्रिक्शन होतं. म्हणून याला फ्रिक्शनला प्रिव्हेंट करण्यासाठी याही रिजनमध्ये कोण प्रेझेंट आहे, कंपाऊंड इपिथेलियल टिश्यू प्रेझेंट आहे. नाव अनदर वन इज म्हटलं, दिज आर प्रेझेंट इन द युरिनोजेनायटल डक्ट. इथेही जास्त प्रमाणामध्ये काय होतं, प्रोटेक्शन. ही टर्म लक्षात ठेवा. काय म्हटलं मी, युरिनोजेनायटल डक्ट्स. युरिनोजेनायटल डक्ट्स कुणाला म्हणतो आपण, तर या ठिकाणी शब्द लक्षात ठेवा. डक्ट्स इट ॲक्ट्स ॲज अ ट्यूब आहे. जेनायटल मीन्स सेक्स ऑर्गन. जेनायटल कुणाला म्हणतो आपण, सेक्स ऑर्गनला, किंवा ज्याला टर्म वापरतो आपण गोनाड्स. त्यानंतर डक्ट्स इट ॲक्ट्स ॲज अ ट्यूब आहे. अँड युरिनो इट ॲक्ट्स ॲज अ युरिन कॅरी करणारी जी पार्ट्स आहे. म्हणजेच युरिन फॉर्मेशनमध्ये ज्यावेळेस किडनी ॲक्च्युअल युरिन तयार करतं आणि किडनीमधून तो पॅसेज कोण करतं, युरेटर करतो. युरेटर नंतर कुठे पास होतो, युरिनरी ब्लॅडर. आणि युरिनरी ब्लॅडर्समधून ज्यावेळेस युरिनेशन, ॲक्ट ऑफ युरिनेशन, ज्यावेळेस युरिन एक्सपेल आउटसाइड द बॉडी थ्रू द वन ऑफ द डक्ट दॅट इज नोन एज द युरिनोजेनायटल डक्ट.
पहा मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम असेल किंवा फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम असेल तर रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममध्ये मेन पार्ट्स हे जेनेटल ऑर्गन्स असतात, पण ॲक्च्युअल ज्यावेळेस आपण एक्सक्रेटरी सिस्टीम पाहतात त्यावेळेस एक्सक्रेटरी सिस्टीममध्ये आपण डिटेलमध्ये पाहणार आहेत. फॉर एक्झाम्पल दॅट इज कॉल्ड लाईक द कोणता पार्ट्स आहे, हा किडनीचा पार्ट्स आहे. ज्या किडनीमधून युरिन फॉर्मेशन झाल्यानंतर ओरिजिनेट होणारे जे पार्ट्स असतात किंवा ट्यूब असतात, ज्या पार्टला काय म्हणतो आपण युरेटर, हा पार्ट कोणता आहे किडनीचा पार्ट्स आहे. यांना काय म्हटलं आपण युरेटर. युरेटर ओपन ज्या सोलन पार्ट्समध्ये किंवा सॅकमध्ये होतात त्या सॅकला काय म्हणतो आपण युरिनरी ब्लॅडर म्हणतात. आणि या युरिनरी ब्लॅडरपासून एक ट्यूब असते जी डक्ट असते, या डक्टला काय नाव देतो आपण युरिनोजेनायटल डक्ट्स. पहा काय नाव दिलं मी युरिनोजेनायटल डक्ट. अँड दॅट युरिनोजेनायटल डक्ट दे कॅरी द युरिन ड्युरिंग द मॅच्युरेशन और ड्युरिंग द युरिनेशन. त्यावेळेस युरिन आउटसाइड बॉडी काय मध्ये रिलीज होतं, ज्याला आपण एक्सक्रेटरी सिस्टीममध्ये डिटेल पाहणार आहेत. पहा ड्युरिंग द युरिनेशन किंवा ॲक्ट ऑफ युरिनेशन द कंटिन्युअस फ्रिक्शन्स बिटवीन द कुणामध्ये होतं युरिनोजेनायटल डक्ट्समध्ये होतं. मग अशा ठिकाणी त्यांना प्रोटेक्शन्स करण्यासाठी या ठिकाणी कोणता टिश्यू असतो कंपाऊंड इपिथेलियल टिश्यू. इन short, the compound epithelial tissue is present in those organs where continuously frictions are formed. That's why where more protective functions created due to the one of the part that is known as the compound epithelial tissue. That's why they are present in the skin, they are present in the pharynx, they are present in the urinogenital duct, and they perform the function protection, and little part which is involved in the functions of absorption and secretion. So that is called like the कंपाऊंड इपिथेलियल टिश्यू. तर या ठिकाणी आपला जो ॲनिमल टिश्यूचे जे मेन 4 टिश्यू आहेत त्यातला फर्स्ट टिश्यू आपण इथं कंप्लीट केला आहे, ज्याचं नाव काय इपिथेलियल टिश्यू. तर इन शॉर्ट या पार्टमध्ये काय लक्षात ठेवायचं आहे पहा. इपिथेलियल टिश्यूचे कॅरेक्टरिस्टिक्स आपण फर्स्ट लेक्चर्समध्ये कंप्लीट केलेत, ते सर्व कॅरेक्टर्स लक्षात ठेवायचे. सेकंड आपण इपिथेलियल टिश्यू सेकंड लेक्चर्समध्ये आपण कव्हर केले की इपिथेलियल टिश्यूच्या 2 टाईप्स आहेत, ज्यांच्यामध्ये आपण सिंपल इपिथेलियल आणि कंपाऊंड इपिथेलियल या 2 टाईप्स, त्यांच्यातील 2 आपण कंप्लीट केला. एकाला म्हटलं स्क्वायमस, दुसऱ्याला म्हटलं आपण क्युबॉइडल. थर्ड लेक्चरमध्ये पाहिलं आपण की जो स्क्वायमस आणि कॉलमनरच्या नंतर आहेत त्यांना म्हटलं आपण कॉलमनर. कॉलमनर नंतर आपण त्यांच्यामध्ये 2 टाईप्स फर्दर डिवाइड केला डिपेंडिंग अपॉन द प्रेझेन्स अँड अब्सेन्स ऑफ सिलिया, सिलेटेड अँड नॉन सिलेटेड. आणि त्यानंतरच्या लेक्चरमध्ये म्हणजे आज आपण त्यामध्ये कंप्लीट केला आहे ग्लँड्युलर इपिथेलियल टिश्यू, ज्यांच्यामध्ये डिपेंडिंग अपॉन द मोड ऑफ सिक्रिशन एक्झोक्राइन आणि एंडोक्राइन, आणि दोन्ही फंक्शन्स एकत्रित असेल तर हेटेरोक्राइन, आणि नंबरच्या बेसिसवर म्हटलं तर युनिसेल्युलर अँड मल्टीसेल्युलर, आणि आफ्टर दॅट द मेनी लेयर्स म्हटलं तर दॅट इज कॉल्ड लाईक द कंपाऊंड इपिथेलियल टिश्यू. तर या ठिकाणी आपला एंटायर इपिथेलियल टिश्यू हा कंप्लीट झालेला आहे. पण आपल्या नोट्समध्ये पहा अजून काही कॅरेक्टर्स त्या ठिकाणी ॲड आहेत, ज्यांना म्हटलं आपण जर्मिनेटिव्हच्या नंतर त्या ठिकाणी स्ट्रॅटिफाईड आहे, स्ट्रॅटिफाईडमध्ये स्युडो स्ट्रॅटिफाईड शब्द आहे, स्युडो स्ट्रॅटिफाईडमध्ये क्रिएटिनाइज्ड आहे, नॉन क्रिएटिनाइज्ड आहेत. तर हे जे टर्म्स आहेत ह्या टॉपिकचा रेफरन्सेस आपल्याला ज्यावेळेस दुसऱ्या टॉपिकसोबत येणार आहेत त्यावेळेस आपल्याला त्या टिश्यूचा तिथं पार्ट्स येणार आहे, तर ते नाव लक्षात ठेवण्यासाठी आपण त्या ठिकाणी ॲड केलं आहे. तर स्युडो स्ट्रॅटिफाईड कशाला म्हणतो आपण, त्यानंतर क्रिएटिनाइज्ड कोण आहे किंवा त्या ठिकाणी नॉन क्रिएटिनाइज्ड कोण आहे, तो ॲक्च्युअल त्या रिजन्समध्ये आपण कंप्लीट करणार आहेत. तर इन शॉर्ट इपिथेलियल टिश्यू नोट्समधून एकदा रीड करा, लेक्चर्स वाचा, इथं तुमचा इपिथेलियल टिश्यू हा कंप्लीट झाला आहे. नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण स्टार्ट करतोय कनेक्टिव्ह टिश्यू. बिफोर स्टार्टेड द कनेक्टिव्ह टिश्यू जो पार्ट्स आपण आता डिस्कस केला आहे तोच पाहतोय आपण इन ब्रीफ डायग्रॅमॅटिकली. पहा आत्ता जो आपण डिस्कस केलेला पार्ट्स ज्याला काय म्हटलं आपण ग्लँड्युलर एपिथेलियल टिश्यू. सो द स्पेशलाइज्ड एपिथेलियल सेल्स विच हॅव्हिंग द एबिलिटी टू कॅपेबल ऑफ द सिंथसाइजिंग सबस्टन्सेस लाईक एन्झाइम्स, हार्मोन्स, स्वेट, ऑइल्स एक्सेट्रा टू फॉर्म द ग्लँड्युलर एपिथेलियल टिश्यू. असा टिश्यू की ज्यांच्यामध्ये ॲबिलिटी कोणती असते सिक्रिशन, डिफरंट टाइप्स ऑफ केमिकल सिक्रिशन्स करतात. पहा इमेजमध्ये पाहतोय आपण दीज सिक्रिशन्स कॅरिड आउट इन टू द डक्ट्स ट्यूब ऑन द सरफेस or into the blood. So that is called like the glandular epithelial tissue. Now these structures formed by the such specialized cells is commonly called like the gland. अशा सेल्स एकत्रित येतात की जे सिक्रिशन फंक्शन्स करतात, ज्यांना काय म्हटलं आपण ग्लँड्स. and these glands further divided into the 2 type depending upon the mode of secretion and with or without duct. So first one is known as the कोणत्या पाहिलं आपण एक्झोक्राइन and endocrine glands. So इमेज मध्ये पाहतोय आपण
endocrine, endo means within, crines means secretion, the secretion within directly release inside the blood, ज्याला काय म्हणतो आपण endocrine glands. पहा, ज्या ग्लँड्स मधून सबस्टन्स केमिकल सिक्रेशन होतात त्याला आपण ऍक्च्युअल काय म्हणतो आपण हार्मोन्स, आणि डायरेक्टली रिलीज कुणामध्ये होतं ब्लड. इथे डक्ट्स आहेत का नाहीये, तर अशा ग्लँड्सला काय म्हणतो आपण एंडोक्राइन ग्लँड्स. नाव हाऊ मेनी एंडोक्राइन ग्लँड्स, द डिफरंट टाइप्स ऑफ एंडोक्राइन ग्लँड्स. पहा इथं डक्ट्स प्रेझेंट आहेत. मग सिक्रेशन ज्यावेळेस होतं त्यावेळेस विदाउट डक्ट असेल तर एंडोक्राइन ग्लँड्स. तर या ठिकाणी पहा ह्युमन बॉडीमध्ये जे ऍक्च्युअल आपण ग्लँड्स म्हटलं, पहा ब्रेन मध्ये 2 ग्लँड्स आहेत ज्यांना काय म्हटलं आपण पिट्युटरी ग्लँड्स, पिनियल बॉडी मेजर त्यातल्या नेक रिजन मध्ये थायरॉइड, इथं पॅराथायरॉइड ग्लँड्स आहेत. त्यानंतर किडनी ऍड्रिनल ग्लँड्स आहेत, पॅन्क्रियाट मध्ये आयलेट्स अँड लँगरहॅन्स ग्लँड्स आहेत, आणि ज्या सेक्स ग्लँड्स आहेत ज्याला आपण म्हटलं टेस्टिस अँड ओव्हरीज, ऑल दीज आर द एंडोक्राइन ग्लँड्स. त्याच्यानंतर पाहिलं आपण एक्झोक्राइन. एक्झो मीन्स आउटसाइड, क्राइन मीन्स सिक्रेशन. सो आउटसाइड सिक्रेशन that is called like the exocrine glands. What is the definition of exocrine glands? The gland with duct is known as the exocrine glands. पहा ज्यांच्यामध्ये the secretions is carried out by means of a duct और ट्यूब, अशा ग्लँड्स आहेत की त्यांचा जो सिक्रेटरी केमिकल्स आहे, जे साइट ऑफ ऍक्शन ज्या ठिकाणी सिक्रेशनचे ऍक्शन्स होणार आहे त्या ठिकाणी त्यांना रिलीज करायला किंवा त्याला रिचेस करण्यासाठी ट्यूब असतात, अशा ग्लँडला काय म्हणला मी एक्झोक्राइन ग्लँड. पहा इमेज मध्ये पाहतोय आपण हा जो सेक्शन्स आहे तो सेक्शन्स कुणाचा आहे स्किनचा सेक्शन्स आहे, आणि त्यांच्यामध्ये जे रिलीज होणारे पार्ट्स आहेत ज्यांना आपण सिबेसिस ग्लँड, स्वेट ग्लँड, या सर्व ग्लँड्स मधून सिक्रेट होणारे केमिकल्स आहेत. पहा टियर्स ग्लँड्स कुठे प्रेझेंट आहेत, टियर्स ग्लँड म्हणजे टियर्स ग्लँड्स या कुठे प्रेझेंट असतात आईज मध्ये, ज्या ठिकाणी केमिकल एन्झाइम सिक्रेट करतात. त्यानंतर सलायव्हरी ग्लँड सलायव्हा सिक्रेट करतात. पहा त्यानंतर गॅस्ट्रिक ग्लँड्स आहेत, इंटेस्टायनल ग्लँड्स आहेत. दीज आर द सम एक्झाम्पल्स ऑफ एक्झोक्राइन ग्लँड्स. इमेज मध्ये पाहतो आपण ऍब्सॉर्प्शन सिक्रेशन हे फंक्शन्स करतायत. त्यानंतर पाहिलं आपण एक्झोक्राइन ग्लँड्स आर बेसिकली डिव्हायडेड इनटू द मेन 2 टाइप्स डिपेंडिंग अपॉन द नंबर्स. मग एक्झोक्राइनला क्लासिफाईड कोणत्या बेसिसवर केलं, डिपेंडिंग अपॉन द नंबर्स. फर्स्ट वन इज द युनिसेल्युलर ग्लँड अँड सेकंड वन इज द मल्टीसेल्युलर ग्लँड. पहा इमेज मध्ये पाहतो आपण युनिसेल्युलर ग्लँड जे आहे ज्यांना आपण स्पेशल कोणती सेल्स म्हटलं, करेक्ट गोबलेट सेल्स. पहा इमेज मध्ये समोर आपण पाहताय दॅट सेल इज नोन एज द इपिथेलियल सेल, आणि जे एंटायर इपिथेलियल सेल आहे ही सिंगल सेल आहे, आणि या सिंगल सेल मध्ये जे फंक्शन्स होतं ज्यांना सिक्रेशन्स म्हणतात, म्हणून याला आपण काय म्हटलं युनिसेल्युलर ग्लँड, अँड द एक्झाम्पल इज नोन एज द गोबलेट सेल्स. या सेलचं नाव काय गोबलेट सेल्स, आणि फंक्शन्स काय सिक्रेट द म्युकस. मग अशा टाइपच्या ज्या सेल्स आहेत किंवा इपिथेलियल सेल्स आहेत किंवा युनिसेल्युलर ग्लँड्स आहेत, मोस्ट ऑफ द जिथं फ्रिक्शन्स होतं अशा ठिकाणी त्या काय करतात म्युकस सिक्रेट करतात, त्याला काय म्हणतो आपण गोबलेट सेल्स. मोस्टली दे सिक्रेट द केमिकल, वॉटरी फ्लुइड्स आहेत, लुब्रिकेटिंग फंक्शन्स करतात. आणि जे एक्झोक्राइन ग्लँड्स आहेत ज्यांचं लोकेशन आपण पाहिलं कुठे प्रेझेंट आहेत, दीज आर प्रेझेंट इन द डायजेस्टिव्ह, रेस्पिरेटरी अँड रिप्रोडक्टिव्ह अँड युरिनरी ट्रॅक्ट. पहा डायजेस्टिव्ह सिस्टीम मध्ये म्हटलं तर एलिमेंटरी कॅनल मध्ये आहे, रेस्पिरेटरी डक्ट म्हटलं तर फॅरेक्स लॅरिक्स जो कम्प्लीट रेस्पिरेटरी ट्रॅक्ट आहे लंग्स ऑफ अलायबिलिकडे जाणारा त्याला काय म्हणतो आपण रेस्पिरेटरी. रिप्रोडक्टिव्ह ज्या डक्ट्स असतात त्यांच्यामध्ये प्रेझेंट आहेत, आणि लास्ट एक्सक्रेटरी सिस्टीम मध्ये जो युरिनरी ट्रॅक्ट असतात त्या युरिनरी डक्ट्स मध्ये पण आहेत, ज्यांना काय म्हणतो आपण एक्झोक्राइन युनिसेल्युलर गोबलेट सेल्स. याच्यानंतर पाहिलं आपण एक्झोक्राइन ग्लँड्स मध्येच जे मल्टी लेयर्स असतात त्यांना काय म्हणतो आपण मल्टी सेल्युलर ग्लँड्स, अँड द एक्झाम्पल्स इज कोणते आहेत पहा मल्टीसेल्युलर असेल, मॅक्रोस्कोपिक आहेत, ऑर्गन मध्ये प्रेझेंट आहेत, ॲग्रिगेशन्स ऑफ मेनी सेल्स येतात, ज्या ठिकाणी सलायव्हरी ग्लँड. पहा इमेज मध्ये जे डायजेस्टिव्ह सिस्टीम मध्ये ज्यावेळेस फूड मॅस्टिकेशन्स केलं जातं त्यावेळेस त्यामध्ये काय मिक्स होतो सलायव्हा. मग सलायव्हरी ग्लँड्स ज्यावेळेस सलायव्हा सिक्रेट करतात तर सलायव्हा हा कोण आहे एक्झोक्राइन, बट एक्झोक्राइन मध्ये कोणती टाइप्स आहे मल्टीसेल्युलर. त्यानंतर स्किन मध्ये कोणती ग्लँड्स असते सिबेसियस ग्लँड्स आहेत जो सीबम सिक्रेट करतात ज्याला आपण ऑइल ग्लँड्स म्हणतोय. पहा स्किनचा सेक्शन आहे, या स्किनच्या हेअर्स ऑफ जो स्किनवर जे हेअर्स असतात त्याच्या नेक रिजन्स मध्ये या सिबेसियस ग्लँड्स असतात, आणि ज्यांच्यातून जो केमिकल रिलीज होतात त्यांना काय म्हणतो आपण ऑइल ग्लँड्स. यांच्यानंतर पाहिलं आपण स्युडोरिफेरस किंवा स्वेट ग्लँड घाम ग्रंथी ज्याला म्हणतो आपण नाव. दीज आर ऑल्सो नोन एज द एक्झाम्पल्स ऑफ मल्टीसेल्युलर एक्झोक्राइन ग्लँड्स. तर या ठिकाणी युनिसेल्युलर अँड मल्टीसेल्युलर. नाव फर्दर ऍडिशन मध्ये लक्षात ठेवायचं आहे की ज्या मल्टीसेल्युलर एक्झोक्राइन ग्लँड्स असतात त्यांच्या नंतर 2 टाइप्स मध्ये आपण डिव्हायडेशन्स केलं.
एकाला म्हणतो आपण ब्रँचड आणि दुसऱ्या असतात त्या अनब्रँचड. पुढे ज्यावेळेस आपल्याला नेक्स्ट टॉपिकचे रेफरन्सेस येणार आहेत त्यावेळेस तुम्हाला हा पार्ट पुन्हा सांगितला जाईल. तर इथे लक्षात ठेवा, मल्टी सेल्युलर ज्या एक्झोक्राइन ग्लँड्स आहेत त्यांच्या दोन टाइप्स, एकाला म्हटलं ब्रँचड, अनदर वन इज द अनब्रँचड. पा हा झाला या ठिकाणी इनर होणारा पार्ट्स मल्टी सेल्युलर, पण या ठिकाणी याचं ब्रँचिंग आहे का? नाहीये. इथं पा या ठिकाणी मल्टी ब्रँचड स्ट्रक्चर होतात म्हणून याला म्हणायचं मल्टी सेल्युलर, ब्रँचड, मल्टी सेल्युलर, अनब्रँचड. दीज आर द टाइप्स ऑफ मल्टी सेल्युलर एक्झोक्राइन ग्लँड्स. तर हा ट्युब्युलर फॉर्म लक्षात ठेवा. डिपेंडिंग अपॉन द शेप परत त्याच्या दोन टाइप्स आहेत, एकाला म्हणतो आपण सिंपल आणि दुसरा आहे कंपाऊंड. पा याला म्हणायचं सिंपल. शेप जर पाहिला हा पा सिंगल आहे, सिंपल आहे, पण ज्या ठिकाणी आपण इथं गेलात तर सिंपल मध्ये पुन्हा कसे आहेत, हा पा एक ब्रँच, दुसरी ब्रँच आहे, तिसरी ब्रँच आहेत, म्हणजे ब्रँचड मध्ये हा कसा झाला कंपाऊंड आणि हा झाला सिंपल. तर डिपेंडिंग अपॉन द शेप ऑल दीज आर द टाइप्स ऑफ एक्झोक्राइन अँड एंडोक्राइन ग्लँड्स. पहा याच्यानंतर आपण काय डिस्कस केला, जो सिंपल इपिथेलियल टिश्यू आहे ज्यातला एक्झोक्राइन पार्ट्स आहे, तर फंक्शन्स म्हटलं तर इपिथेलियल टिश्यू कव्हर्स द बॉडी सरफेस अँड हेल्प्स द इम्पॉर्टंट प्रोटेक्शन्स फ्रॉम द मेकॅनिकल इंजुरी. म्हणून फंक्शन्स काय म्हटलं आपण, प्रोटेक्शन्स. त्यानंतर लार्ज नंबर ऑफ epithelial cells are modified which are responsible for the many bodily secretions which are antibacterial, sweat formations करतात, त्यानंतर युजफुल मेटाबॉलिक ऍक्टिव्हिटीजचं सिक्रेशन्स करतात. सो ऑल दीज आर द फंक्शन्स रेग्युलेटेड बाय द एक्झोक्राइन ग्लँड. कॉमनली फंक्शन्स पाहिला आपण, प्रोटेक्शन्स करतात, एक्सक्रेशन करतात, ऍब्सॉर्प्शन्स करतात, सिक्रेशन्स करतात, त्या सर्वांना काय म्हटलं आपण एक्झोक्राइन इपिथेलियल. सो these modified epithelial cells are provided with the microvilli. Microvilli असेल तर फंक्शन्स काय म्हटलं आपण, करेक्ट, ऍब्सॉर्प्शन्स आहेत. तर या सर्व फंक्शन्सला आपण डिटेल मध्ये पाहिलेले आहे. पुढे आपल्याला पाहायचं आहे की यांच्या स्पेशलाइज्ड मायक्रोव्हिलाय कशाला म्हणतो आपण, स्टेरिओसिलाय कशाला म्हणतात. पा काही स्किन मध्ये सेन्सरी सेल्स असतात ज्या रिसीव्ह काय करतात, स्टिम्युलाय, सेन्सेशन्स घेतात, त्यांना म्हणतो आपण रिसीव्ह द स्टिम्युलाय. नाव दीज आर द ऑल डिफरंट टाइप्स ऑफ एक्झोक्राइन पार्ट. लास्ट त्यातला आपण पाहिलं होतं डिपेंडिंग अपॉन द नंबर्स, यांच्या बेसवर आपण डिपेंडिंग अपॉन द लेयर्स इपिथेलियल टिश्यूला आपण दोन पार्ट्स मध्ये डिवाइड केलं. एकाला म्हटलं आपण सिंपल इपिथेलियल टिश्यू आणि दुसऱ्याला म्हटलं आपण कंपाऊंड इपिथेलियल टिश्यू. त्यातला कंपाऊंड इपिथेलियल टिश्यू पहा. इन द कंपाऊंड इपिथेलियल टिश्यू विच इज ऑल्सो नोन एज द, काय नाव दिलं पाहिला, स्ट्रॅटिफाइड इपिथेलियल टिश्यू. का म्हटलं आपण कंपाऊंड इपिथेलियल टिश्यू विच इज ऑल्सो नोन एज द स्ट्रॅटिफाइड बिकॉज दिस कंपाऊंड इपिथेलियल टिश्यू विच इज फॉर्म्ड बाय मल्टी लेयर्ड. सो दीज आर डिवायडेड इनटू द मेन थ्री रिजन्स. लोअर मोस्ट रिजनला काय म्हणतो आपण, बेसमेंट मेम्ब्रेन, आणि त्याच्यावर जो फर्स्ट लेयर असतो त्या लेयरला जर्मिनेटिव्ह लेयर किंवा स्ट्रॅटम जर्मिनेटिव्ह म्हणतो आपण. पा स्ट्रॅटम जर्मिनेटिव्हम किंवा जर्मिनेटिव्ह लेयर्स जो लोअर मोस्ट कुणावर प्रेझेंट आहे, बेसमेंट मेम्ब्रेन, आणि यांच्यावर कोणती ॲबिलिटी असते, मायटोसिस अँड टू प्रोड्यूस द मल्टी लेयर स्ट्रक्चर. यानंतर हा इंटरमिडिएट लेयर्स आहेत. इंटरमिडिएट म्हणजे कोणता, आउटर मोस्ट जो लेयर असतो तो डेड असतो, ज्याला आपण काय नाव देतो पहा, कॉर्निफाइड स्क्वायमस लेयर. आउटर मोस्ट लेयर जो आहे म्हणजे हा फर्स्ट लेयर झाला. त्यानंतर मिडल पोर्शन्स इंटरमिडिएट लेयर आणि लोअर मोस्ट स्ट्रॅटम जर्मिनेटिव्ह. तर या ठिकाणी पार्ट लक्षात ठेवायचा, जेवढा कंपाऊंड इपिथेलियल टिश्यू आहेत मल्टी लेयर्स आहेत पण तीन भागामध्ये डिवाइड केला. लोअर मोस्ट जो बेसमेंट मेम्ब्रेनवर आहे त्याला स्ट्रॅटम जर्मिनेटिव्ह म्हणा किंवा त्याला जर्मिनेटिव्ह लेयर्स म्हणा. मिडल आहे त्याला म्हणायचं इंटरमिडिएट मल्टी लेयर आहे, आणि जो आउटर मोस्ट सिंगल लेयर असतो त्याला म्हणायचं कॉर्निफाइड स्क्वायमोज लेयर. सो दीज आर द कंपाऊंड इपिथेलियल टिश्यू. इमेज मध्ये पाहतोय आपण, काय म्हटलं आपण, ओनली लोअर मोस्ट लेयर इज प्लेस्ड ऑन द बेसमेंट मेम्ब्रेन. Now, this layer is called as the stratum germinative, the cells of which have the ability to divide and redivide. Divide, redivide continuously होतात. एक्झाम्पल विचारलं तर स्किन मध्ये अशा सेल्स प्रेझेंट असतात. त्यानंतर पहा कुठे प्रेझेंट आहेत, स्किन मध्ये प्रेझेंट आहेत. अशा सर्व ऑर्गन मध्ये हे पार्ट्स प्रेझेंट असतात ज्यांना काय म्हणतो आपण कंपाऊंड इपिथेलियल टिश्यू. तर या ठिकाणी आपला टोटल इपिथेलियल टिश्यूचा पार्ट्स हा कंप्लीट झालेला आहे. नेक्स्ट व्हिडिओ लेक्चर मध्ये आपण स्टार्ट करतोय, दॅट इज नोन एज द सेकंड एनिमल टिश्यू. द नेम इज नोन एज द कनेक्टिव्ह टिश्यू. ओके, लेट अस स्टॉप हियर. नाउ रिमेनिंग पार्ट विल बी स्टार्ट इन नेक्स्ट व्हिडिओ लेक्चर. थँक यू.